तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे बंगाली स्पाइस बॉक्स मध्ये. बंगाळ्यांच्या रजेच्या दिवसाचा मेनू असतो लुची, आणि आज बनवणारे चातुर लुची म्हणजे सत्तूच्या पुऱ्या. चातुर लुची बनवण्यासाठी लागणारे मैदा, सत्तू, मीठ, चिरलेली कोथिंबीरीची पानं, साखर, रिफाइंड ऑइल, चिरलेलं आलं, चिरलेल्या मिरच्या. मैद्याला मी मोहन टाकून मळून घेतलंय. सर्वात आधी सत्तूचं स्टफिंग बनवून घेते. इथे एक वाटी सत्तू आहे जे मी पूर्ण वापरणार आहे. याच्यात टाकते थोडस मीठ, अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी, थोडीशी साखर अर्धा चमचा. इथे एक इंच आल्याला मी छोट्या तुकड्यांमध्ये कापलंय, पूर्णच टाकते मी. चिरलेली हिरवी मिरची टाकते मी, ते तुम्ही स्वादानुसार टाकू शकता. इथे तीन छोट्या छोट्या हिरव्या मिरच्या चिरलेल्या मी थोडीशी टाकली. कोथिंबीरीचं काही योग्य प्रमाण नाहीये, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. सगळ्या सामग्र्या नीट एकत्र करूया. आता थोडं पाणी टाकून कणिक मळण्यासारखं सत्तूला आपण मळून घेऊया. जशा प्रकारे आपण कणिक किंवा मैद्याला मळतो अगदी तशाच प्रकारे एक मऊ कणिक बनवून घेते. सत्तूला मळलेलं आहे, आता याच्यातना छोटे छोटे बॉल्स बनवून घेते. फिलिंगसाठी बॉल्स तयार झालेले. आता मळलेल्या मैद्यातना गोळे बनवून घेते. याच्यात सत्तूची फिलिंग भरून अशा प्रकारे नीट बंद करूया. मैद्याच्या गोळ्यांमध्ये सत्तूचं फिलिंग भरलेलं आहे. आता मी यांना लाटून घेते. मी पुऱ्या लाटलेल्या आहेत, आता मी या पुऱ्यांना डीप फ्राय करून घेते. तेल गरम झालेलं आहे, आता मी या पुऱ्यांना तेलामध्ये सोडते. तयार झालेलं आहे चातुर लुची.